आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जमलेला आहे तमाम हिंदवी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, संस्थापकतेने स्वराज्य स्थापन केले. आमचे आराध्य दैवत श्री छत्रपतींना फक्त माझा मानाचा मुद्रा करून या अनुवादाला मी सुरुवात करत आहे. माझे नाव प्रतीक पाटील, गाव शिरोळ, इयत्ता 8वीचा विद्यार्थी आहे. तुमच्या समोर मनगत व्यक्त करण्यासाठी मला आज वेळ पडल्या, त्यासाठी मी उपस्थित. मराठा समाज हा कोणाला कळला नाही, मराठ्यांचं काय कळलं नाही. मराठा म्हणजे दुर्जाच्या सह्याद्रीच्या वाऱ्याचा, माझ्या शिवरायांनी स्थापन केलेल्या रक्ताच्या घाटाचा मराठा तो आज कळाला नाहीये नेत्यांना. मराठा म्हणजे काय, मराठा कोणाला म्हणतात. मातीत मारणारे कैक असतात आणि मातीसाठी मारणारे फक्त आमचे मराठेच असतात. मराठ्यांची आग ती आमच्या अंगात पेटते, मराठ्यांची आग ती आमच्या अंगात पेटते. माऊने आमचा आत्मा तळतळतो, राजे पुन्हा जन्माला या, आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाहीत माणसं. या आमची आजची वाईट परिस्थिती. आई बापाचं स्वप्न असतं आपला पोरगा मोठा व्हावा, इंजिनियर व्हावा, डॉक्टर व्हावा, सगळं व्हावं. पण कसं करावं, मराठ्यांनी कुणाकडे बघावं, कुणाकडे जगावं, कशासाठी मरल्यालाच बरं, असं आमची वाईट परिस्थिती झाली आजची. कसं करावं, मराठा नाही, मराठा नाही, अरे मराठा हा जन्म नाही, मराठा हा साम्राज्य स्वराज्य आहे. शौर्य पाहुणे तुझे मस्तक पायी झाला, असे आमच्या शंभूंचा जो मराठा आहे. मराठा ही आग आहे, पेटल्या ती पेटतात. ते म्हणतात ना, वाघाच्या जबड्यात हात घालून मोजतात आधी अवकात सांगणारा मराठा आहे. कसं करावं मराठे, कुणाकडे बघून जगावं. आज मराठा समाज मागं राहिला तर धर्मरांचा समाज मागं राहील, शिवरायांचा मावळा मागं राहील. कसं जगावं आणि कुणाकडे बघून जगावं. आई बापाचं स्वप्न कसं करावं, शेतकऱ्यापुढे आपण चार सुखाचे गाजा उखा शकतो. मराठा म्हणजे दुर्दैनाने पोचलेला तो वाघ आहे, कसा मिटवावा तो वाघ. म्हणून सांगतो, मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय राहू नका नेत्यांनो. मराठा याग आहे, मराठा पेटले की पेटल्याशिवाय राहणार नाही. या आमची आग असते आज. मराठा कसा करावं, शिवरायांनी स्थापन केले स्वराज्य 250 वर्षे, 350 वर्षाने आपण आज एकत्र जमा झालो, त्यासाठी आपल्या समाजांचे पहिल्यांदा माझे स्वागत. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी घोषणा दिले, गेले 250 वर्षे झालं आम्ही त्यांची आज शिकवण विसरलो. काय झालं आज महाराष्ट्रात, 40% विद्यार्थी आज पेपर लिहित असतो, 90% विद्यार्थी बाहेर विचार करत असतो, बाहेर विचार करत असतो. ही आमची वाईट परिस्थिती. कसं जगावं, बायपास करायचं, रक्त केलं असतं त्या बापानं, कसं जपणं करावं बापाचं. मग बसतोय कसा म्हणून जगावं मराठा. अरे मराठ्यांना नाळ नाही, मराठ्यांना शान नाही. अरे भगवा तो मराठाची शान, महाराष्ट्रात बुलंद आवाजचा मराठा आज जर आमचा मागे पडला तर समाज कसा फुजरायचा. कसं करायचं आम्ही, मातीचा मराठी आमचा, गंध तो पिसरतो आमचा मराठा असा चमकत्या तलवारीचा आहे. शौर्य धैर्य पराक्रम धास शेष आमच्या मराठ्यांच्या अंगात चळचळत आणि ते चळचळत राहू दे, यासाठी मी घोषणा देतो. ये जय हिंद जय महाराष्ट्र, या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.